दोडामार्गात उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन करण्यासाठी शिवसैनिक तयार होत आहे। त्यासाठी केकची ऑर्डरही देण्यात आली होती। तिथल्याच बेकरीतून केकही आला, मात्र बॉक्स ओपन करून पाहताच भलतंच सरप्राईज मिळालं। हा केक चक्क सडका निघाला। त्यानंतर मात्र शिवसैनिकांच्या संतापाचा पाराच चढला। पाहूया दोडामार्गात नेमकं काय घडलंय। पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त दोडामार्गात पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी दोडामार्ग गोवा रोडवरील बेंगलोर आयंगार बेकरीतून रविवारी सकाळी केक खरेदी केला। शिवसेनेच्या कार्यालयात केक कापून वाढदिवस साजरा करत असताना हा केक सडका असल्याचं लक्षात आलं। काही कार्यकर्त्यांनी त्या केकचा वास घेऊन पाहिला असता तो केक कुजलेला असल्याचं निदर्शनास आलं। यावेळी तात्काळ सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी त्या बेकरीवाल्याला जाब विचारला। जनतेच्या जीवाशी खेळून कुजलेले केक किंवा इतर सामान विकत असाल तर चोप देऊ असा इशारा यावेळी ठाकरे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी बेकरीवाल्याला दिलाय। क्या समोर आहे समोर आहे समोर आहे समोर हा केक काढ बाहेर, हा केक बाहेर काढ, तो केक निकाल, केक बाहेर काढ आधी पहिली तू, तो केक बाहेर काढ पहिल्यांदा पटकन तो बात कर तो बोल हम जरा हाँ इधर रख। ये कितना दिन का है रे केक? केव्हाचा हा केक हो? इतना दिन किती दिवसाचा आहे केक हा? किती दिवसाचा आहे? ओके तो वाच तो मराठी नहीं आता रे। तोच केक आहे, तोच केक आहे। अरे हा काय काळा तोच केक आहे तो। सर अंदर चॉकलेट है। ये चॉकलेट नहीं रे, केक कितना दिन का है? सुन आपका मालिक कहाँ पे है? उसको बुला चल ये बुला। मराठीत सांग रे, लवकर बोलव त्याला, काय गरज नाही आम्हाला। मराठी बोल रे, कधीचा आहे केक तो बघ जरा, तर वास घेऊन बघ ना केकच्या द्या। मालिकला बोल, उसको बोला। आज आमच्या उद्धव साहेबांचा वाढदिवस होता, त्यासाठी आम्ही केक घेऊन गेलो। हा केक सकाळी आणि माणसं नेणारी समोर आहेत तुझ्या बघ। मारतले तुका पोटले धरून सर शांत रे, विषय काय बोलतो ना, विचारले झगडा करणार माणूस मी असं शांत आहे नमाजले मला बोलतो। हॅलो बात बघ बरं शाम खाण्यात काय ती आणि केकची अवस्था बघा होती। हे बघा पत्रकार बंधूंनो, हा केक आजचा आम्ही आमच्या उद्धव साहेबांच्या वाढदिवसासाठी घेऊन गेलो। हा केक आता आम्ही तपासणीसाठी पण घेऊन जातो। हा बघा अवस्था बघा केकची। हा केक आम्ही तपासणी पण तुमच्याकडे देत आहोत, पत्रकारांकडे व ह्याच्या पण कार्यालयात पण देत आहोत। हा केक बघा उन्हाने खाल्लेला केक आहे। बघा केकची अवस्था बघा। वहिनी काय सामान काय घेतात बघा, व्यवस्थित अवस्था कसला सामान देतात बघा। वय बघा मग कसला काय घेतात कोणाकडे। आपली मराठी माणसं त्यांच्याकडे घ्या। साहेब बघा इकडे बघा, सगळे आम्ही उद्धव साहेबांच्या याने केक घेऊन गेलो। कसलो केक दिले साहेब ऐका हो, या बघा हो तुमचे माणूस काय करतो तुम्ही खया केक बघा उद्धव साहेबांच्या वाढदिवसासाठी घेऊन गेलो। बघा मग केक, बघा मग केक घेऊ, बघा मग केक घेऊ। हा केक कोणी बनवलेला? हा केक सकाळी आम्ही घेऊन गेलेलो, बरोबर ना? हा केक कधीचा आहे? डेली बनाते भाई, कधी कब का है ये? डेली बनाते इधर ही बनाते नहीं कभी बनाया था। इसके बाद देखो बस का केक मैं तो मारूंगा तेरे ऊपर। क्या है फ्रेज? कब का है ये? कल रात में आ रहा था। अभी मैं भेजू इसके लिए, तो चेक कर भेजू अभी। ठीक है भेज दिया मत हाथ जो लगा केक त्याच्याकडे। डेंजर आदमी है, डेंजर। हाँ तेरे को मैं दिक्कत हो केक चीज हो सुनो रे संदेश अरे मरो सब ये मेरे को पता है तो ठीक से करने का है वो, कुछ गलत खिलाओ मत। कितना दिन का है? नहीं सुन केक यहाँ पे दे। ओ तो केक दे गया, केक दे गया। चेक करोगे? चेक करोगे? चेक करके दो केक को, चेक करके दो केक को, चेक करके दो अभी। इसका बर्थडे बनाएंगे ना? हाँ खावे क्या बतामा जो उन्होंने खा लो खावे। अरे पॉइजन देते ना, जाओगे वो खाएगा, वो खाएगा, वो खाएगा।
ए शेवो इतना दिन का है रे मेरे कल बनाया केक नहीं है इतना दिन का है ये क्या है वो सब रखता है उसमें क्या ये सब बहुत डेंजर है, ये डेंजर है, सब ये डेंजर है। कभी ऐसा नहीं करता कभी ऐसा नहीं करता ऐसा नहीं कब तक पहले कब तक केक होता रहता है ऐसा नहीं एक लाख केक पैक करके दो। नहीं माफी नहीं, अब तेरे को माफी नहीं। सुन सुबह तेरे को सुबह तेरे को रिटर्न केक दिया था, तूने वापस वहाँ पे रखा है, वो वापस रखा तूने, अभी नहीं, तेरे को माफी नहीं। समझो तुमने वो केक फेंक दिया था तो तेरे को माफी थी। तू पैक करके मुझे केक चाहिए, वो दे सकता था तू मुझे पैक करके केक चाहिए हो। नहीं मैं छोड़ूंगा नाही तेरे को। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।